नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते। मित्रांनो, आज मी तुम्हाला खोकला घालवण्यासाठी अत्यंत साधा सोपा असा उपाय करून दाखवणार आहे। खोकला कोणत्याही प्रकारचा असू द्या, कोरडा खोकला असू द्या, ओला खोकला असू द्या किंवा तुमच्या छातीमध्ये कफ साठलेला असू द्या, कोणत्याही प्रकारचा खोकला एका दिवसामध्ये पूर्णपणे बरा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी एक साधा सोपा उपाय बनवणार आहोत। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं। तर या ठिकाणी साधारणतः 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये आल्याचा आपल्याला किस लागणार आहे। तर या ठिकाणी मी कुटून घेणार आहे 1 चमचा आलं। या ठिकाणी मी आलं ठेचून घेतलेलं आहे। त्यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ ऍड करायचं आहे आणि पुन्हा आपण हे थोडंसं कुटून घ्यायचं आहे। मीठ आणि आलं एकजीव करून घ्यायचं आहे। तर या ठिकाणी आलं आणि मीठ मी व्यवस्थित असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे। तर यामधील साधारणतः आपण एवढ्या प्रमाणामध्ये याचा छोटासा गोळा करायचा आहे, गोळी करायची आहे आणि ही जी गोळी आहे ती आपण आपल्या जिभेच्या खाली ठेवायची आहे। याचा जो रस आहे तो आपण हळूहळू करत गिळून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटांनंतर हे जे आलं आहे ते आपण थुकून टाकायचं आहे। असं आपण सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी असं दिवसातून 2 वेळेस जर तुम्ही हा उपाय केलात तर कोणत्याही प्रकारचा तुमचा खोकला एका दिवसामध्ये नक्कीच संपुष्टात येणार आहे। तुमच्या घशामध्ये झालेलं जे इन्फेक्शन आहे, तुमचा घसा आतमधून लाल झाला असेल, पुरळ आले असतील, अन्न गिळताना तुम्हाला त्रास होत असेल तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय करा। मित्रांनो, नक्कीच तुम्हाला याचा खूप सारा फायदा होणार आहे आणि तुमच्या खोकल्याची जी काही समस्या आहे ती एका दिवसामध्ये नक्कीच संपुष्टात येणार आहे। मित्रांनो, अगदी साधा सोपा हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करा। जर तुम्हाला हा उपाय आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओ सोबत। तोपर्यंत नमस्कार।